रतांब्याची झाडं. रतांबे माहिती आहेत का तुला? कोकम बोलतो बघ. हो हो हो. निशा, हे आपल्या सूर्या काकाचं घर आणि ही त्याची बागा आहेत. मस्त मेंटेन केली आहे बघ. पोपळीची झाडं, सुपारीची, पान सुपारी आपण बोलतो बघ गावाला, ती झाडं. ही नारळाची झाडं बघ किती आहेत ती. चिकूची झाडं आहेत, रतांब्याची झाडं. रतांबे माहिती आहेत का तुला? कोकम बोलतो बघ, हो हो हो. ती ती झाडं आहेत. ही बघ, ही बघ, ठीक आहे. अरे वाडी झाली की नाही? तयारी चालू आहे. 1:30 वाजून गेलो. जग दुनिया वाडी दाखवून गेली. तुम्ही अजून वाडी येत करता? करतो बाबा. हा. चालू आहे आता. होतो तर चला. या परत उपाशी होता तुम्ही. मोदक तुमच्या अनुभव नाही होत. अरे बाबा, आमच्या पप्पानी गणपती आणला. आमच्या पप्पानी गणपती आणला. आई आई किती लेट, अजून जेवण तयार नाही झालं. हे बघ आपल्या सूर्या काकाचं घर. हो सूर्या काका. अरे राम्या, अरे तिया कधी इथं? झाले 4 दिवस. आणि ह्या कोण? आता कोण तुम्हीच वाळका. हा? तुमची सून कधी रे? सांगतोस कधी? हा? ना आता जिलो 4 दिवस झाले ना. होय. बसा. एवढे येऊकच टाइम हा गावा. हा, बसा बसा बसा. बस ग, तुला झोपड्यावर आवडतं ना. हो. बस बस, मी आहे बसतोय. ये बस बरं आहे. खाई गेला गो. अगो बाप तरी पाहुणे कोणी येत ते? ओके, काकी. हे ठेव. रामा कधी येईल? ओके, झाले 4 दिवस. म्हटलं भाई जाऊन येऊया, तुमच्याकडे जाऊन येऊ नव्हता. बसा बसा. बस, देव बस. पूजा करून येते. हा. हा चला. करंजा घ्यावा. ओके, करंजी आणलो. हो. घेते घेते. निशा, करंजी करंजी होत बघ. घे. बघ, गावची करंजी खाऊ. गावचे करंजी ते बघ भारी हा. घरी बनवतात काकांनी. अरे वा. हा, हे आपल्या चायनीज मध्ये तुका मजा नाही गावाची. ह्याच्यात लय भारी पौष्टिक हा. खाऊन बघ एकदा, परत घेशील. लाजू नको, घे तू, आपलेच काका आहेत. मस्त बनवलं. सुंदर आहे. बरं ना, किती दिवस आता मुक्का? आता काय झालं, गणपती बघतो लोक बाकी जातात. बरा ना? बाकी बरा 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 चालला, चालला. तुमच्या कृपेने चालला. आमच्या बाकी गावात दिया बरी आहे आशीर्वाद ना? तुमच्या पाठीशी. हो, या बरं आहे, बरं आहे. बरं, बाकी तब्येत पाणी ठीक आहे. हा, ठीक आहे, ठीक आहे. काय त्रास? त्याला जाऊसा. हा, हा. तो माझ्या शाळेतच मित्र. होय, होय. तू म्हणतो नाही तर बघल्यानंतर परत तुमच्याकडे बघल्यानंतर परत म्हणतो लो, आमच्याकडे येऊ नाही म्हणा. बाई, जाऊन येतोय तो येऊ. चला. हा, चल. पाया पडायचं. चल घे. हा, येतो चल, ना. चल. आशिषकडे जाऊन घे. ए आशिष, ए आशिष. अरे गम्या, तू ये. ओके काकी. आशिष गेलो होय आमंत्रण मिळायला गेलंय. सत्तरांची पूजा आहे ना उद्या. तुमच्याकडे. हो, ये. कधी या? उद्या उद्या. अरे वा, मग बराच झाला तर. बसा. तुम्ही सांगितलं. होय होय. ओके, लगेच त्याला मग पहिल्यांदाच दिलं एका घेऊन मग जाऊया तुमच्याकडे. आणि आशिषने काय घर बांधल्यानंतर जाऊन नव्हता. येऊ नाही होतोय. ओके काकी, हो. तू बरी आहे बरं मा? आहे, बरं आहे. तू बरोबर आहे का? होय होय, बरोबर बरोबर. हा. झाले 4 दिवस झाले गावी गणपती पण नाही. झाले 5 दिवस झाले गणपती. होय होय. बाकी ठीक ना? आता हिला जेवणच जावं. नाही जातो हो, पण आता गणपती वाडी दाखवची आहे ना. तो वाईट पाय आहे चांगले जाऊन येते त्यांच्याकडे जरा. नाही परत टाइम नव्हता आपण उद्या जाऊ जरा गणपती होतो. होय. यासाठी मोठं नाही वाटत. नाही बॉस सुट्टी काही गावता एका सुट्टी नाही येतो जॉबला ना. म्हणून आमच्या बाबा एक सुट्टी घेतलं येईल होता. काकी, आता दाखव वाढीव दाखवची हा. आणि आशिष बघतोय खरं वाढीव गावता का खरंच भेटते त्या काका. चला इले मला सांग फक्त रे. चल चला काका. चल. हे नाव नाही काय ठेवलं? विचारू पण नाही. निशा. हो घेऊन येतो. चल जाऊया आपण आता. हा. खूपच लेट पण बरा झालं. चेडू बरा.
होय त्याका लय आवडता गाव म्हणून सगळ्यांका एवढे फिरवतोय नाही तर माहिती गावाची नाही त्याका ना गावाची गावची माहिती नाही गावाची तुका माहित आहे ते काय माहित नाही आता नवीन आहे ना होय होय म्हणून दाखवतोय त्याका सगळा वाईट या लंबू काकांचं घर अच्छा ते लंबू उंच असते बघ हा हा त्या दिवशी इल्ले आपल्याकडे ते वहिनी हा. बरी आहे मा होय बरं आहे. काय चाललं कोण वाडी दाखव वाडी दाखवतो चला चला दाखव मी तो पण पाया पडा हा पाया पडत नाश्ता पाणी घेऊन होय तेव्हा का चांगली बुद्धी दे आहे बुद्धी मला आहे का सॉरी देवा देव ह्यालाच दे बुद्धी चला चला बसूया हो हो बसूया नाही ते बसा बसा होय हो चाय बनवतो हा थांबा जरा. येतो. मस्त आहे ना गणपती बाप्पा हो इकडचे सगळे गणपती आपले मातीचेच हो हो अजिबात ते use आपण नाही. गावाला आम्ही प्लास्टर ऑफ पॅरिस वगैरे वापरत नाही सगळे आम्ही मातीचे एकदम ओरिजिनल चांगलं आहे ना मातीमध्ये ते हो. विरघळून जातात बरं पाणी हा, आणलं? हे पाणी घे. होय ओके त्यामुळे चाय ठेवतोय नको नको चाय बी काय नको हा. लेट झाला रे वाढीव दाखवची घराकडे हा. पण पाणी घेते नाही जाते हा हो ओके ठीक आहे चला चला पाहिजे काय सावकाश किती जीवला होतात ना रे मग आणि बघ ना सांगत होती जेवून जा जेवून जा हो अगो जेवल्याशिवाय सोडणंच नाही मग आपण सगळ्यांकडे रोज जेवायचं का हा म्हणजे तुला जेवण करूचा नाही वाटतं अरे काम करायची गरज नाही ना घरी हा तू ताच बघत आता कुठे जायचंय आपल्याला आता घरात जाऊया वाडी पण दाखवची हा हो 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 म्हणजे लेट होताला परत आहे गाडी घालते ती ठीक आहे चालेल हा ठेव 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 झाला काय जेवण नाही नाही वाढायचं आता लवकर वाढ चल वाडीतले येईल हं, त्यांना जेव घालूचा होय होय झाला झाला वाढतो, पाण्यात वाढतो झाला झाला नको नको बस वाय वाय झाला 2 मिनिटात वाढून जातला ए सागऱ्या बाबा चला जेव चला चला रे पटापट आता वाढल्या ना काय काय केला ना जो मग आपला मामदाचा काय केला ना आता बराबरा केला त्याला मुंबईची बायको हा होय कसं होय झालंय सांगा हा होय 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 भरपूर भरपूर महागात बसा ना तुम्ही. मुंबई सारख्या वाढला लाजा हो. कमी कमी लाजा नको तुम्ही बस हो मी नंतर बसतो वाढतो वगैरे ना निशा बघ आजकालचा जमाना आताच्या पोरी बघ पैसा असेल तरच लग्न करतात गावच्या पोरांशी हो हे आता अगदी आपलं खरं आहे. आता आपलंच उदाहरण घे माझ्याकडे काही नसताना तू रेडी झाली आहेस मी खरंच मला भाग्य समजतो हे बघ तू जितका भाग्यवान आहेस ना हा. त्याच्यापेक्षा दुप्पट मी भाग्यवान आहे अरे वा खरंच मला हे गाव खूप आवडलं नाही खरंच आपलं गाव खूपच छान आहे आणि बघ कोकण म्हणजे ना आपली संस्कृती आपली माणसं अगदी जीवाला जीव देणारी आहेत अगदी खरं आहे आणि म्हणून आपण गाव आलं पाहिजे नाही आपण दरवर्षी गावाला यायचं नक्की गावाला यायचंच आपण आणि गावाला गावही पण जपू हा आणि आपलं घरही तिकडचं येस नक्कीच प्रॉमिस प्रॉमिस येस चला चला